महत्त्वाची बातमी समोर येते. अमेरिकेत बर्फाचा प्रलय. तीव्र हिमवादळामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. बर्फवृष्टीमुळे 13,000हून अधिक उड्डाणं रद्द करण्यात आले. 13,000हून अधिक उड्डाणे रद्द. अमेरिकेतील बर्फाच्या वादळाचा हवाई प्रवासांवर परिणाम झाला. आणखी विस्कळीत होण्याची शक्यता आहे. टेक्सासपासून न्यू इंग्लंडकडे येणाऱ्या मोठ्या हिवाळी वादळामुळे अमेरिकेतील हजारो उड्डाणं रद्द करण्यात आल्यानंतर संपूर्ण अमेरिकेतील हवाई प्रवास मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालाय. या प्रणालीमुळे देशाच्या मोठ्या भागांमध्ये हवाई वाहतूक ठप्प झाली आहे आणि हे काही वर्षांमधील सर्वात तीव्र हिवाळी वादळांपैकी एक असू शकतं, असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.